नमस्ते मित्रांनो, ही आहे महिंद्राची रॉक्स आहे. नवीनच मॉडेल आहे. 6 ते 7,000 किलोमीटर झालेला आहे याचं. तर गाडी बघू शकता, डिवायडर वरून गाडी उतरल्यामुळे गाडीचे एक्सेल खराब झाले. हे लिंक रॉड तुटलेले आहेत. बघू शकता सगळं ग्रीस निघलेलं आहे एक्सेलचं. काय मित्रांनो, गाडीचं सस्पेन्शन कंप्लीट आहे ना, खराब झालेलं आहे. आता हे तर आपण एक्सेल आहे ना बनवलेत. आणि हा एबीएस सेन्सर पण बघू शकता, एबीएस सेन्सर पण तुटलेला आहे. आता लिंक रोड पण तुटलेला आहे. तर मित्रांनो, सावकाश गाडी चालवा, डिवाइडरवरून उतरवू नका. गाडीचं काम निघणार नाही, नाहीतर काय मग गाडी नवीन असो जुनी असो काम निघणारच. महिंद्रा रॉक्स.